वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने. सकड यजमानाक विश्लेषण कोर का म्हणून त्या प्रकारे तुम्ही गर्भगृहा वचून एक पंता पाणी पिठाला एक पण सुत काणी आता घाता दोरना पनवरा निर्माण कौशल वैशिष्ट्यादीन बोधितः तुम्ही केलेल्या निर्माणाचे कौशल्य कसकसल विशेषतः संतो त्या सकड तका विवर्सुचे. गर्भगृहद्वार निकटे तक्षाणम रब्बा अशी तुम्ही गुण रब्बा हा सांगा. त्वन्निर्मितम दारू शिल्पादि खंडैः देव प्रतिष्ठा अर्हम सुगेहम तक्षन प्रयच्छाम सुशांत चेताः एनात्र कर्मो विधिनांग कर्म पळ तक्षकागले म्हळ्यार शिल्पी लागी तुम्ही प्रार्थना करून घेवची. आम्ही कसं की ह्या बेंगलोर नगरान भितरी आमगेले व्हड स्वाम्यान प्रितीन आमगेले समाजाक उद्धार जावका. आमगेले गांवांत देखून अनेक सकड कुटुंब हांगा येवन राबता. तांगेलें जीवन आमगेले ह्या गांवांचे संस्काराक वगून वचानच आमगेले एक आचार विचार संस्कार म्हणल आसा तो आमगेलांत ओरणी येवका म्हणल तरी जावन हांगा एक शाखा म्हणटा एक निर्माण कोरका म्हणल तसले व्हड एक इच्छा आमगेले सुकृतीन स्वाम्या आशिल्ली. तीची इच्छा परिपूर्ण करची खातीर म्हणल म्हणकेची आमगेले स्वाम्यान मस्त त्या कालाचेरी मस्त सकट विरोध असल्यारी हांगा शाखा म्हणटा निर्माण चंद्ररूपाचेर कोरनू आमगेले हे बेंगलोर नगरांत आशिल्ले जाल्यार सगळे गौड सारस्वत समाजाक उद्धार करून अनुग्रह केलेले. त्या कालाचेरी स्वाम्याल मनांत देवान दिसयना कसं म्हणारी हांगा एक पार्थसारथी स्वरूप श्री कृष्णाले पार्थावटूची ताणे आसून घेवन पार्थाक कशी ताणे गीतामृत दिवन घेवन उद्धार करून घेवन तागेल्या मनांतूल कसल तें एक संशय आसा तो संशय निवारण करून घेवन गीता अनुग्रह केलेलो तसल त्या कृष्णाले एक स्वरूप हांगा प्रतिष्ठापन जावका म्हणून प्रितीन स्वाम्यान त्या कालाचेरी देवाक प्रतिष्ठापन करून दिलेली. प्रतिष्ठापन करून जाल्या नंतर मस्त रूपाचेर हांगाचे समाजान मात्र न्ही इन्नितर समाजान जाल्यार त्या देवाक भक्ती प्रीती करून घेवन मस्त वैभवाक सकड कारण जाला. जाल्यार हे एक स्थानांत कसले एक दोश आसच्या पुरो जेव्हा आमगेलें कली प्रादुर्भाव दोशान आसच्या पुरो मस्त अघटित घटना खंयचे जावच्या नजकी त्या सकड हांगा जालना. जाल्यार स्वाम्यान आमगेल वयरी सगळेची समाजा वयरी तांकां केन्नाय चिरडूं म्हळ्यार आमगेले संस्थानाक समाज म्हळ्यार तांगेलें चिरडूं त्या चिरडुवान कसल अपराध आसल्यार कशी एक आवसू क्षमाशील जावन घेवन अनुग्रह करून घेवन तांकां एक ते कसल ते एक तिड्डुपडी करून घेवन खंयची एक चुकचे वाटे दुखून सम वाटेर कशी ते आवस हाडतकी तशीच ते आवसूल स्थान आमगेले स्वाम्याले. त्या प्रकार समाजाचे खंयचेय एक व्यक्ती नासच्या पुरो गृहस्थ प्रमुखान नासच्या पुरो चिरडुवान आसच्या पुरो गोत्त सुनू गोतनासी संस्थाना विशयांत कसल ती परंपरा तांतू भितर कशी चोल कामळन तसलें कसकी एक कलिले प्रादुर्भाव दोशान आमगेल्या मनांत मस्त सकड चढून येवन घेवन खंयची रुपाचेर आमी संस्थाना गुण्यापण करून आसच्या पुरो जाल्यार स्वाम्यान क्षम देवून घेवन आमकां अनुग्रह करून उद्धार केला. तेची पिठेर बैसून घेवन आतां संयमीन स्वाम्यान जाल्यार आमकां अनुग्रह करता आसची मस्त रुपाचेर आसकिना संस्थानाचे मस्त अनेक शाखा मठ उद्धार करून घेवन अनुग्रह करता आसच तांगे लागीं वचून आमी प्रार्थना केले कडेन हांगा विशेष जावन घेवन एक विवाहाक योग्य जावन असेल मंटप आसा शाखा मठांत जेन्ना आयिल समयाचेर सकड अनुकूल जावका देव एक प्रदक्षिण पथाक समजावन घेवन देवान एक प्रधान जावन एक गर्भगृहां बेसील समयाचेर आयिल भजकान एक प्रदक्षिण पथ काडका आनी देवाक एक नमस्काराक यद्राक नमस्कार मंटप
मनप मात्र नहीं यद्रा सगळे येचस्किना रब्बनु पळईल तडेना राजबीदीदकुनु देवदिश्ची तशी जाव का म्हणल तसल चिंतना आमगेल मना येऊन घेऊन स्वाम्याला सांगेल कडेन स्वाम्यान तंगेल त्या एक कसं की एक मनपूर्वक देवा लागे प्रार्थना केलं कडेन देव संतोषारे हंग येऊन बेसता ताक जाव कदल निर्माण करायची म्हणल तसल आज्ञा दिली तदनंतर हंगा निधी कलश प्रतिष्ठापन जाऊन घेऊन शिलान्यास जाऊन घेऊन त्या शिलेचे सगळेची गर्भगृहाचे निर्माणाचे एक कसल जबाबदारी ती भोनेन स्वाम्याला अनुग्रह पावील तसले कुटुंबाक दिव का म्हणल तसले दैव निर्णय त्या प्रकार आमगेल राधा माधव शेणीक तज्जस्किना सगळी जबाबदार दिवन घेऊन क्लप्त समयाचेर त्या कार्य करून दिव का आणि सुंदर जाव का पळयतनाच एक शोभायमान जावन घेऊन तांतून देवान प्रसन्न जावन एक प्रतिष्ठापन करून घेऊ का म्हणल तसलें चिंतना त्या समयाचेरी स्वाम्यान ताका प्रसाद दितना सांगून घेवन आयच्या दिसाक तज्जस्किना काम पूर्ण जतस आणि पूर्ण जल्ला म्हणून सांगू येत फायच्या दिसाक स्वाम्याला एक अमृत हस्तान देवाक प्रतिष्ठापना पूर्वांग देवालय परिग्रह म्हणून म्हळ्यार इतले काळ ताका आमी त्या निधी कलशा समयाचेर तो प्रसाद दिवन घेवन स्वाम्यान तूं प्रारंभ कर रे म्हणून म्हणतना ते तागेलें म्हणल तसले प्रितीन ताण करचें तशींची त्या एक त्या सगळेची समाजा उद्देशारी आमगे लोककल्याणा उद्देशारी त्या एक परिग्रह कोरका म्हणल तसले एक विशेष जावन घेवन आमगेले एक शास्त्राचे निर्णय त्या प्रकार राधा माधव शेणी लागी आमगेले नारायण शेणी सगळे बेंगळूर शाखा मठाचे एक आडळित वर्गाचे तर्फेन तशी गृहस्थ प्रमुखा तर्फेन प्रार्थना करून घेता हें एक गर्भगृहाचे कौशल्य पळयतना आमकां मस्त संतोष जाला आनी देव प्रसन्न जावन तांचो खंडीत बेसता म्हणून तसल मनांत दिसतस तसल हे एक कालाचेरी तुमगे लागी आमी नेमून घेताची हें एक देवालय आमगेले फायचे प्रतिष्ठापना कार्या खातीर आनी मुखार सून जावत तसल सकड नित्य विनियोग देवालय चंद्ररूपाचेर जावत तशी तुमी तुमगेले आराध्य देवालय तशींची तुमगेले कुलगुरूले सकड उडगास करून घेवन हें देवालय तांकां सोण दिवं का म्हणून तांगेले पर जावन घेवन तुमगे लागी निमगून घेताचे बैस ओम या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूता स्थानो मुंचन्त्वं हसः इवै माळगला परंबळाची गंधद्वारान्दुरादरढा नित्यपुष्टाङ्गृहिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहुये श्रियं दोन्ही हातान कृष्ण ओम ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहुये श्रियं या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्तो हंसाः युवं वस्त्राणि पेवसा वसाते युवोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवा आद्रतमन्वृतानि विश्व रतेन मित्रावरुणा सचेते ददामी म्हणचे एनम देवग्रहम सत्कर्म फलसिद्धये प्रतिच्छामि उत्सवादि उक्त पुण्य पंचांश मात्रकम शिल्पी सांगतो तुमगे लागी तुम्ही इतलं सक्कड विषय सांगलो कसं नाही म्हणणारी हे देवालय निर्माण करून आमगेल समाजाक तुम्ही दिव का चंद जावन घेवन सुंदर जावन घेवन हें सकड जाला जाल्यार हांगा देवान प्रतिष्ठापन जाले नंतर मस्त सकड नित्योत्सव जावचेस तशीची तुमगेले देवालय नित्य विनियोग जावचेस ताजे पुण्याचे 5 अंश म्हाका सकड दिता म्हणून तुम्ही मनांत लेखून दिताचे म्हणून जाल्यार हांव हें सोडता म्हणून शिल्पी तुमकां ताजेस्किना प्रतिवचन दितास तुम्ही सांगचे उत्सवादि फलम त्वत्र दातुंत प्रभवामहे त्वद्भक्ति तारतम्येन फलम दिष्टन्तु मन्महे दद्यो वयं वस्त्रहैमं भूषणादि धनान्युत एतत् स्वीकृत्य संतुष्टो देहि देव देव ग्रहं मम तांणी सांगताची ह्या सकड सगळे लोककल्याणा खातीर आमी केल्लें तसलें देवालय आनी तुवें आमगेले स्वाम्यान आमगेले संस्थानाचे शिष्यवर्गांक आमगेले एक गांवचो संस्कार उरका आमगेले गौडसार समाजांत आसूत तसल ते आचारू विचारू संस्कारू हे सकड एक संघे शक्ती ही म्हणटाची आमी खंय खंय वचून करची न्ही आमगेलें म्हणल तसल आपणपण आमगेलांत आसूं का म्हणल खातीर जावन आमकां स्वाम्यान अनुग्रह करून दिल्लो तसल ते पार्थसारथीले देव मंदिर
तुमकां ताजें पुण्य आमी दिल्या रे आमगेल समाजाचें कसं की एक जावक जालेले उन्नतीक स्वल्प उण्यापणा येईल म्हणजे जाता त्या निमित्त तुमकां ह्या देवग्रहाच्या निर्माणाक संबंध पाविल तसले कसल तें सकड धन तशीची वस्त्र इत्यादी तुम दिवन घेवन तुमकां संतुष्ट करून तुम्ही मनस्पूर्वक हें एक देवग्रह आमगेले फायच्या प्रतिश्ठा कार्याक तुम्ही सोण दिवका म्हणून आमगेले सगळे समाजा तर्फेन नारायण शणी तुमगे लागी निवेदन करून घेता रब्बा उठान रब्बा ओ ते दरब्याचे हाका सगळेची तुम्ही आपूण एक पण दोचे आणि तू दिकाण तांगेला दिवचे ते सोडी ते वच्चा जायना गुंचा जायना तुम्ही ताका पळय जालें ते सोडा हां यस करेक्ट तुम्ही हांगा रब्बा जय दोन उत्तर सांगून देऊ का कुलदेवालो इष्टदेवालो तशींची आमगेल स्वाम्याले सगळे परंपरेचे विशेष जावन भोवनेन स्वाम्यालो वरदेन स्वाम्यालो आणि शुक्रदेन स्वाम्यालो मक्का अनुग्रह केलेले सुदीन स्वाम्यालो तशींची सैमीन स्वाम्याले चरणारविंदाक साष्टांग प्रणाम करून संस्थाना तिकडच्यान रितीन मिगेल आज्जा ल्हानांक भोवनेन स्वाम्यान अनुग्रह करून आमगेलान तुझें शिल्पाचे प्रारंभ जाले ती प्रीती स्वाम्यान आजी काही आमगेल वयर दवरल्या त्या अनुग्रह प्रकार स्वाम्यान हें करून दिवका म्हूण सांगून आज्ञा केल्ली अनुग्रह केलो आमकां कळलेलें ज्ञानान विशेष जावन आशिल्लें फातरान जावका म्हळ्यार खातीर तसल तो फातोर हाण तांतू भितरी विशेष जावन हें श्रीबंदार केलां कित्याक म्हळ्यार पादबंद पद्मबंद अशी 108 नमुने बंद आसात तांतू भितर हांगा हें श्रीबंदार केलां आनी एक कसं न्हय म्हळ्यार प्रत्येक कडेन देवालयां भितरी वणटीर जडावण दितात हांगा तितली दाट वणती करूंक जायना देखून हांगा खांब्यारी जडावण दिल्या आनीक वणती पातळ करून खाली रक्षणे खातीर मात्र वणती केल्या जाल्यार अवयव केले कसल्याक म्हळ्यार आमगेल शास्त्रा प्रकार गर्भगृह म्हळ्यार सजीव निर्जीव न्हय त्या सजीवाक लक्षण आसत त्या लक्षणांक आमकां शिल्पशास्त्रां भितर कळलेलें म्हणटात आमी केल्लें आसत केल्लें कामां भितर चड उणें आशिल्लें देवान विशेष जावन संस्थानान क्षमापण कोरता आनी संतोशान हें आमगेला देखून स्विकार करून घेवन फायच्या दिसाक स्वाम्यान अनुग्रह करून प्रतिश्ठ केल्ले कडेन कसले तरा दोश आशिल्ले पुराय निवारण जावका आमगेल समाजाक योग्य जावन आशिल्लें तसलें धार्मीक प्रवृत्ती येवका आनीक म्हालगड्याल कसल चिंतन आसा त्या चिंतने प्रकार आमी चलची तशी स्वाम्यान देवान अनुग्रह कोरता आनी हांव आजी म्हाका कसं न्हय म्हळ्यार म्हाका बशील कडेन दिशिल्लें हें मुखारसून वचचें तसलें आमगेलें शिल्पाचें तें जावची तशी देवान अनुग्रह कोरता स्वाम्यान अनुग्रह कोरता म्हूण सांगून आज हांव प्रितीन मागताची संतोशान प्रितीन हें हांव संस्थानाक सोडून दिता सद्गुरु श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज के बोलो श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज के बोलो श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज के काशी मठाधीश के काशी मठ संस्थान के पार्थ सारथी महाप्रभु के
उत्सृजामि पुण्यावती चढ़ वो दक्कल शाड़ी ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಪ್ಪು ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಪ್ಪು ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ಧ್ಯಾಸರಿಲ್ಲದೆ ಅವರ ಕಾಡಿ ಬಳಲಿಸುತ್ತ ಧ್ಯಾಸರಿಲ್ಲದೆ ಅವರ ಕಾಡಿ ಬಳಲಿಸುತ್ತ ಕಾಸು ಗಳಿಸುವ ಪುರುಷ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ದಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ತಂಬುರಿ ಮೀಟಲವ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ
ಮೃಷ್ಟಾನ್ನ ಪ್ರಿಯ ದಲಿತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಪ್ರಿಯ ದಲಿತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಮಾಯ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಮಾಯ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಗಾಯನವ ಮಾಡಲವ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮ ವೇದನ ನಿತ್ಯ ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮ ವೇದನ ನಿತ್ಯ ವಾತಸುತನಲ್ಯಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ವಾತಸುತನಲ್ಯಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ ಪೂಜಿಸುವ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪುರಂದರ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಇವರಯ್ಯ ಇವರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ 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 श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाष्टकम् रमा रामा रामं परमरमणीयं मुरहरं पुरारातीन्द्रादि प्रवरसुरसम्प्रार्थितकरं धरासंभाराति प्रवरसुरवैरीक्षयकरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधर
जलधर शरीरं सुरवरं सदानन्दं नन्दात्मजमसुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दार्चितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशदरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकाररुचिरं शिशुक्रीडा व्यापादितकलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अघारिं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं व्रजे श्रीकालिन्दी विमलपुलिने गोपललना ललामोत्पुल्लाब्जायतनयनमालावलयितं स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं सुरेन्द्रार्चाभङ्गक्रोधितदिविषत्पालविहितं महद्वर्षत्रस्त व्रजनिलयगोपातिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं दयाम्बोधिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं स्ववेणुध्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं धरित्रीनाकाधो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं प्रलम्भघ्नाक्रूर प्रवरसहितं गौरवसनं शुभद्वेषीन्द्रादि प्रबलखलकं सप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपण्डोद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरम् काशीमठीय भुवनेन्द्रयतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्रयतिप्रणीतं कृष्णाष्टकं धृतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः इति श्रीमद्वरदेन्द्रतीर्थकृतं श्रीकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। Krishna
कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि तेन विना तृणमपि न चलते गई ये जगत्यान एक तृणा खलोक जलरी तुगेले अनुग्रह विश्वाय जाय नाम मुंत तसल है एक तुका बिंब रूपी जिन आराधन दुर्ग सामने संप्रदाय अंग स्वामी तीन दुख स्ना प्रतिष्ठापना होगी अंग समाज उद्धार जाओगा अंग समाज का नूतन अंग किसी की मनगढ़ बोलने संप्रदाय आचार विचार कर सकी एक वाट चुप्पन चंद अंग संप्रदाय ऊर का देवालय मिलकर अंग सकड़ आचार विचार संस्कार चंद्रूपा चर्चल चाहे एक विशेष जान से काल हिताची निर्माण कर चिंतन गौरव तो का प्रतिष्ठापन केलं जावा तसे प्रतिष्ठापनानंतर सकडांगा या गावात जल विशेष जान समाजाके अभिवृद्धी जल ऋतू गेले का नूतन जाऊन से शिला में गर्भ जाऊन तो कति प्रतिष्ठापन जाऊ का आणि तुम्ही भारत कोण बळेला रीतन वितरी कोण तो का विशेष जाऊन सेवा केला रीतू गेला अनुग्रह कृपा दृष्टि पुढची दिवशी जाऊ काम नव्हतं जाऊ जसं की आम्ही सत्तावे मनात इच्छा स्वामी जायत म्हणून घेऊन त्याने दिलं सगळं आज्ञा प्रकार आगे शिला में नाम से गर्भगृह निर्माण झालं परिग्रह आता असं आता प्रतिष्ठापन पूर्व आम जाऊंगे तुगे लगे मत घेता विग्रह चंद्रूपा तुम्हें जगत्य सेवा करतासाठी सेवेक आम्ही सन्मानाकडे जाय नसे आम्ही गाव कधी ध्येय असते तू घेऊन आम्ही आता काम तुला पुढे जाऊन येऊन तुमचे इसकना भी सुका आईची संस्थानाला प्रतिष्ठापन करून घेऊ का हम सकडांत गेलं त्या नूतन जाऊन शिला में गर्भगृह गेलं असताना प्रतिष्ठापना कार्यांत भाग जाऊन गेलो अंत भीतर प्रसन्न जाऊन बसेल तसं भाग्य हम सकडांत प्राप्ती करून घेऊ आणि काही विशेष कीर्ती तुम काढ घेऊ का आणि समाजा गणेश विश्वास वाढवून धर्म मार्गाने कशी गीता अमृत जाऊन घेऊन आमचा अनुग्रह केला की हेच प्रकार आम्ही नरची आम्ही नरवणारे मनुष्य रूपाचरी आम्ही असून घेऊन या जन्म आयोजित तसल त्या आमच्याकडे उद्धार गीत कशी अर्जुन आधी लागे तीच संदेश आम्ही स्वीकार करून घ्या आम्ही जीवनात परिपालन करत असेल चांग धर्म मार्गाचे विचार आम्ही स्थापन जाऊन घ्या तुझे येऊन बेस्ट पडलं जाऊ तसं सकळ कार्य निर्विघ्नारी चंद्रूपाचे करून घ्या प्रसन्न जाऊन घ्या तो उसके नाम स्वीकार करून भारी चंदाय सकळ कार्य करून घेतलं कीर्ती तुम काढ घेऊन अनुग्रह करून काम संविधान तीन प्रार्थना करून घेतात श्रीनिवास बादरायण गोविंदा जगन हमारा जगन
कड़ी जंगल स्थित सुंदरदन हरी श्रीकृष्ण सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र वंदित पदमूलनारायण कृष्ण कृपानिधि देवकी नंदन हरि वासुदेव भाव भक्ति न करता तुझी सेवा देवकी नंदन हरि वासुदेव भाव भक्ति न करता तुझी सेवा कष्ट दूर करी कृष्ण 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 मोर मुक्ति पावया कृष्ण कैटभ कृष्ण मोरया कृष्ण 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 मोर मुक्ति पावया कंस विमार्दन कौस्तुभाभरण हंसरूपी हरि गोपी रमण कंस विमार्दन कौस्तुभाभरण हंसरूपी हरि गोपी रमण वंशीवादन निपुण मोहना वंशीवादन निपुण मोहना संशयुनारे सगुण पूर्णा कृष्ण मोरया कृष्ण मोरया कृष्ण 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 मोर मुक्ति पावया कृष्ण मोरया कृष्ण मोरया कृष्ण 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 मोर मुक्ति पावया आठैताति तिथि अष्टमी अष्टम गर्भारे तू स्वामी आठैताति तिथि अष्टमी अष्टम गर्भारे तू स्वामी सृष्टिरी प्रकटलो गोकुलग्रामी सृष्टिरी प्रकटलो गोकुलग्रामी शिष्टरक्षक सर्वान्तर्यामी कृष्ण मोरया कृष्ण मोरया कृष्ण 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 मोर मुक्ति पावया कृष्ण मोरया कृष्ण मोरया कृष्ण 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 मोर मुक्ति पावया बालमुकुन्द नवनीत चोर मूलनारायण मदनाकारा बालमुकुन्द नवनीत चोर मूलनारायण मदनाकारा खूळमुरासुर दैत्य संहारा खूळमुरासुर दैत्य संहारा सूक्ष्म तू जगदाधारा कृष्ण मोरया
देवकी नंदन हरिवासुदेव भावभक्ती न करता तुझी सेवा देवकी नंदन हरिवासुदेव भावभक्ती न करता तुझी सेवा ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಪ್ಪು ಗ್ರಾಸಕ್ಕಿಲ್ಲದೆ ಹೋಗಿ ಪರರ ಮನೆಗಳ ಪೊಪ್ಪು ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ದಾಸನೆಂದು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಧರಿಸಿ ಧ್ಯಾಸರಿಲ್ಲದೆ ಅವರ ತಾಡಿ ಬಳಲಿಸುತ್ತ ಧ್ಯಾಸರಿಲ್ಲದೆ ಅವರ ತಾಡಿ ಬಳಲಿಸುತ್ತ ಕಾಸು ಗಳಿಸುವ ಪುರುಷ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ದಂಬಕದಿ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಜನರ ಮುಂದೆ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಸಂಭ್ರಮದಿ ತಾನುಂಬ ಊಟ ಬಯಸಿ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ಪಿತನ ಆಗಮಗಳರಿಯದೆ ತಂಬುರಿ ಮೀಟಲವ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂಥ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರೆಯ
ಮೃಷ್ಟಾನ್ನ ಪ್ರಿಯ ದಲಿತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಪ್ರಿಯ ದಲಿತಾನೊಂದು ಕೊಡದ ಲೋಭಿ ಮಾಯ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಮಾಯ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಮಮತೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಟ್ಟು ಗಾಯನವ ಮಾಡಲವ ಹರಿದಾಸನೇ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮ ವೇದನ ನಿತ್ಯ ನೀತಿಯೆಲ್ಲವನರಿತು ನಿಗಮ ವೇದನ ನಿತ್ಯ ವಾತಸುತನಲ್ಯಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ವಾತಸುತನಲ್ಯಹನ ವರ್ಣಿಸುತ್ತಲೀ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ್ನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ್ನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ್ನ ಪೂಜಿಸುವ ಗೀತಾ ನರ್ತನದಿಂದ ಕೃಷ್ಣನ್ನ ಪೂಜಿಸುವ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪುರಂದರ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಇವರಯ್ಯ ಇವರಯ್ಯ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ಪೂತಾತ್ಮ ಪುರಂದರ ದಾಸರಿವರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವಂತ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ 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 श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णाष्टकम्। रमा रामा रामं परमरमणीयं मुरहरं पुरारातीन्द्रादि प्रवरसुरसम्प्रार्थितकरं धरासंभाराति प्रवरसुरवैरीक्षयकरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं सदानन्दं नन्दात्मजमसुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दार्चितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशदरं भजे मायाकृष्णं
कपटमनुजाकार रुचिरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकार रुचिरं भजे माया कृष्णं कपटमनुजाकार रुचिरं शिशुक्रीडा व्यापादितखलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अघारिं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं व्रजे श्रीकालिन्दी विमलपुलिने गोपललना ललामोत्फुल्लाब्जायतनयनमालावलयितं स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं सुरेन्द्रार्चाभङ्गक्रोधितदिविशत्पालविहितं महद्वर्षत्रस्त व्रजनिलयगोपातिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं दयाम्बोधिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं स्ववेणुध्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं धरित्रीनाकाधो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं प्रलम्भघ्नाक्रूर प्रवरसहितं गौरवसनं शुभद्वेषीन्द्रादि प्रबलखलकं सप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपण्डोद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरम् काशीमठीय भुवनेन्द्रयतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्र यतिप्रणीतं कृष्णाष्टकं धृतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः इति श्रीमद्वरदेन्द्रतीर्थकृतं श्रीकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्री
कष्ट दूर करी कैट भारी हरी कष्ट दूर करी कैट भारी हरी इष्ट दीनुराक श्री कृष्णा कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्ण जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय कमल नयन कमनीय कामपित कमलारमणा श्री कृष्ण कमल नयन कमनीय कामपित कमलारमणा श्री कृष्ण कमलज जनका कंसविदारका कमलज जनका कंसविदारक कमलालये प्रिय श्री कृष्ण कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्ण जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय केशव नारायण श्री माधव गोविंदा विष्णु मधुसूदना केशव नारायण श्री माधव गोविंदा विष्णु मधुसूदना श्रीश त्रिविक्रमा वामन श्रीधर श्रीश त्रिविक्रमा वामन श्रीधर हृषिकेश हरे श्री कृष्ण कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्ण जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय पद्मनाभ प्रद्युम्न दामोदर संकर्षण हरि श्री कृष्ण पद्मनाभ प्रद्युम्न दामोदर संकर्षण हरि श्री कृष्ण पद्मालय प्रिय अधोक्षजा पद्मालय प्रिय अधोक्षजा अनिरुद्धा विशुद्धा श्री कृष्ण कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्ण जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय वासुदेव पुरुषोत्तम श्रीहरि नारसिंहाच्युत श्रीकृष्ण वासुदेव पुरुषोत्तम श्रीहरि नारसिंहाच्युत श्रीकृष्ण वासुकी शयना जनार्दना हरे वासुकी शयना जनार्दना हरे उपेन्द्र श्री हरे
श्रीकृष्ण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण पालक पाञ्चजन्यधर वामनमूर्ते श्रीकृष्ण पाण्डवपालक पाञ्चजन्यधर वामनमूर्ते श्रीकृष्ण पाण्डुरङ्ग परमात्मदयाघन पाण्डुरङ्ग परमात्मदयाघन पुण्डरीकाक्ष श्रीकृष्ण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण नंद मुचुकुंद वरद हरि मुकुंदा मुरारी श्रीकृष्ण नंद मुचुकुंद वरद हरि मुकुंदा मुरारी श्रीकृष्ण नंद मुनीन्द्र सुवंदित पदयुग नंद मुनीन्द्र सुवंदित पदयुग इंद्रादिविनुत श्रीकृष्ण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण मंदराद्रिधर वृंदावन स्थित कुंदरदन हरि श्रीकृष्ण मंदराद्रिधर वृंदावन स्थित कुंदरदन हरि श्रीकृष्ण सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र वंदित पदमूल नारायण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण कष्ट दूर करी कैटभारी हरि कष्ट दूर करी कैटभारी हरि इष्ट दीनुराक श्री कृष्ण कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्ण
श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णाष्टकम्। रमा रामा रामं परमरमणीयं मुरहरं पुरारातीन्द्रादि प्रवरसुरसं प्रार्थितकरं धरासंभाराति प्रवरसुरवैरीक्षयकरं भजे राधाकृष्णं जलधर शरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधर शरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधर शरीरं सदानन्दं नन्दात्मजमसुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दार्चितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशदरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं शिशुक्रीडा व्यापादितकलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अघारिं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं व्रजे श्रीकालिन्दी विमलपुलिने गोपललना ललामोत्फुल्लाब्जायतनयनमालावलयितं स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मर समरवेशं नृपवरं सुरेन्द्रार्चाभङ्गक्रोधितदिविशत्पालविहितं महद्वर्षत्रस्त व्रजनिलयगोपातिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं दयाम्बोधिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं स्ववेणुध्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं धरित्रीनाकाधो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं वरेण्यं बुधवरं प्रलम्भघ्नाक्रूर प्रवरसहितं गौरवसनं शुभद्वेषीन्द्रादि प्रबलखलकं सप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपण्डोद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरम् काशीमठीय भुवनेन्द्रयतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्रयतिप्रणीतं कृष्णाष्टकं धृतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः
इति श्रीमद्वरदेन्द्रतीर्थकृतं श्रीकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्णा। कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्णा। कष्ट दूर करी कैट भारी हरि कष्ट दूर करी कैट भारी हरि इष्ट दीनुराक श्री कृष्णा। कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्णा। जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय। कमल नयन कमनीय कामपित कमलारमणा श्री कृष्णा। कमल नयन कमनीय कामपित कमलारमणा श्री कृष्णा। कमलज जनका कंसविदारका कमलज जनका कंसविदारक कमलालये प्रिय श्री कृष्णा। कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्णा। जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय। केशव नारायण श्री माधव गोविंदा विष्णु मधुसूदना। केशव नारायण श्री माधव गोविंदा विष्णु मधुसूदना। श्रीश त्रिविक्रमा वामन श्रीधर श्रीश त्रिविक्रमा वामन श्रीधर हृषिकेश हरे श्री कृष्णा। कृष्ण कृपानिधि करुणावारिधि कलिमल भंजन श्री कृष्णा। जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय। पद्मनाभ प्रद्युम्न दामोदर संकर्षण हरि श्री कृष्णा। पद्मनाभ प्रद्युम्न दामोदर संकर्षण हरि श्री कृष्णा। पद्मालय प्रिय अधोक्षजा पद्मालय प्रिय
अनिरुद्धा विशुद्धा श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा वासुदेव पुरुषोत्तम श्रीहरि नारसिंहाच्युत श्रीकृष्णा वासुदेव पुरुषोत्तम श्रीहरि नारसिंहाच्युत श्रीकृष्णा वासुकिशयना जनार्दना हरे वासुकिशयना जनार्दना हरे उपेन्द्र श्रीहरे श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा पालक पाञ्चजन्यधर वामनमूर्ते श्रीकृष्णा पाण्डवपालक पाञ्चजन्यधर वामनमूर्ते श्रीकृष्णा पाण्डुरङ्ग परमात्मदयाघना पाण्डुरङ्ग परमात्मदयाघन पुण्डरीकाक्ष श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा नंद मुचुकुंद वरद हरि मुकुंदा मुरारी श्रीकृष्णा नंद मुचुकुंद वरद हरि मुकुंदा मुरारी श्रीकृष्णा नंद मुनीन्द्र सुवंदित पदयुग नंद मुनीन्द्र सुवंदित पदयुग इंद्रादिविनुत श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय मंदराद्रिधर वृंदावन स्थित कुंदरदन हरि श्रीकृष्णा मंदराद्रिधर वृंदावन स्थित कुंदरदन हरि श्रीकृष्णा सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र सुंदरांग सुयतीन्द्र सुधीन्द्र वंदित पदमूल नारायण कृष्ण कृपानिधि करुणावारिधि
कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कष्टदूरकरी कैटभारी हरि कष्टदूरकरी कैटभारी हरि इष्टदीनुराक श्री कृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्री कृष्णा जय जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय जय श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णाष्टकम्। रमा रामा रामं परमरमणीयं मुरहरं पुरारातीन्द्रादि प्रवरसुरसम्प्रार्थितकरं धरासंभाराति प्रवरसुरवैरीक्षयकरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरं सदानन्दं नन्दात्मजमसुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दार्चितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशदरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरं शिशुक्रीडाव्यापादितखलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अघारिं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं भजे लीलाकृष्णं दनुजशिखरी भेदविदुरं व्रजे श्रीकालिन्दी विमलपुलिने गोपललना ललामोत्फुल्लाब्जायतनयनमालावलयितं स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरं सुरेन्द्रार्चाभङ्गक्रोधितदिविषत्पालविहितं महद्वर्षत्रस्त व्रजनिलयगोपातिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरं दयाम्बोधिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं स्ववेणुध्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं धरित्रीनाकाधो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरं प्रलम्भघ्नाक्रूर प्रवरसहितं गौरवसनं शुभद्वेषीन्द्रादि
प्रबलखलकं सप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वधितशिशुपालं धृतिधरं भजे भूभृत्कृष्णं वधितशिशुपालं धृतिधरं लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपण्डोद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरम् काशीमठीय भुवनेन्द्र यतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्र यतिप्रणीतं कृष्णाष्टकं धृतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः इति श्रीमद्वरदेन्द्रतीर्थकृतं श्रीकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन श्रीकृष्णा कष्टदूरकरी कैटभारी हरि कष्टदूरकरी कैटभारी हरि इष्टदीनुराक श्रीकृष्णा कृष्णकृपानिधि करुणावारिधि कलिमलभञ्जन ಸೇರಿತು ಯಮಗೊಂದು ಚಿಂತಾಮಣಿಯಲ್ಲೋ ಹೊರನಿಂದನು ಪಾಡಿ ಕೂಗುವೆನಯ್ಯ ಗುಣನಿಧಿಯೇ ನಿನ್ನಯೇ ತೀಗೊಂಡಿದ್ದರೆ ಮನೆಯ ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡುವರಯ್ಯ ಮನಗೆ ಪಣಿಶಾಯನೇ ನಿನ್ನ ಪಾಡಿಸುವೆನು ಅಂಡಜವಾಹನ ಆನಂದ ಮಹಿಮಾ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷ ಶ್ರೀ ಪರಮ ಪಾವನ ಹಿಂದೂ ದೈವದ ಗಂಡ ಕೋದಂಡ ನಮ್ಮ ಪಾಂಡುರಂಗ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಜೋ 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 ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಪರಮಾನಂದ ನಂದ ಗೋಪಿಯ ಕಂದ ಬಾಲ ಮುಕುಂದ ಜೋ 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 ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಪರಮಾನಂದ ನಂದ ಗೋಪಿಯ ಕಂದ ಬಾಲ ಮುಕುಂದ ಜೋ ಜೋ
कौन था ऑफ करो कौन नहीं ऑफ करो छे पूरा लाइव पूरा होत न लाइव लाइव किती तेईला ती ऑफ केलं इष्टु दिनै वैकुण्ठ लाइट वाला नहीं इष्टु दूरवु एन्नुतनित्ये इष्टु दिनै वैकुण्ठ इष्टु दूरवु रमेश रमेश
ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿಕ್ಕೆ ಸೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಂಟು ಏಳರು ಕಳೆದುದರಿಂದೆ ಕಂಡರೈವರು ಕುಡಿದುದರಿಂದೆ ಎಂಟು ಏಳರು ಕಳೆದುದರಿಂದೆ ಕಂಡರೈವರು ಕುಡಿದುದರಿಂದೆ ಕಂಟಕನೊಬ್ಬನ ತುರಿದುದರಿಂದೆ ಕಂಟಕನೊಬ್ಬನ ತೊರಿದುದರಿಂದೆ ಕಂಡನಾಗಿ ಬಂದ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಶ್ನೆಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಪ್ರಶ್ನೆಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ರಂಬೆ ಸ್ನೇಹವ ಕಂಡೆ ಗುರು ನಾನಕರನು ಕಂಡೆ ರಂಬೆ ಸ್ನೇಹವ ಕಂಡೆ ಗುರು ನಾನಕರನು ಕಂಡೆ ಅಮೃತರ ಕಂಡೆ ಅಮೃತೋದ್ಭವ ರುದ್ರ ಕಂಡೆ ಶಂಬರಾಲಿಪಿತ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ದೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ವಜ್ರವೈಡೂರ್ಯದ ಕೊನೆಗಳ ಕಂಡೆ ಪ್ರಜ್ವಲಿತ ಕಂಡೆ ವಜ್ರವೈಡೂರ್ಯದ ಕೊನೆಗಳ ಕಂಡೆ ಪ್ರಜ್ವಲಿತ ಭಾರವ ಕಂಡೆ ನಿರ್ಜರಾದಿ ಮುನಿಗಳನ ಕಂಡೆ ನಿರ್ಜರಾದಿ ಮುನಿಗಳನ ಕಂಡೆ ದುರ್ಜರಾದ ಕಣೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ನಾಗಶಯನನ ಮೂರ್ತಿ ಕಂಡೆ ಹೋಗಿ ಭೂಷಣ ಶಿವನನು ಕಂಡೆ ನಾಗಶಯನನ ಮೂರ್ತಿ ಕಂಡೆ ಹೋಗಿ ಭೂಷಣ ಶಿವನನು ಕಂಡೆ ಭಗವತರ ಸಮ್ಮೇಳವ ಕಂಡೆ ಭಗವತರ ಸಮ್ಮೇಳವ ಕಂಡೆ ಕಾಲಿನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವನ ಕಂಡೆ ಎಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ
वारे प्रकाशा दिशा दिशा सुतुदाई दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा शक्तिय गोचर भरल्या भरपूर शक्तिय गोचर भरल्या भरपूर देऊ जगाचो तो सूत्रधार देऊ जगाचो तो सूत्रधार नियती चलता ही नियमानुसार नियती चलता ही नियमानुसार रुक्का कपुल फळ मना सुविचार रुक्का कपुल फळ मना सुविचार दिशा दिशा सुतुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा दिशा दिशा सुतुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा मानव मनते देवनिवास तू श्रीगंध तरी आम्ही सुवास मानव मनते देवनिवास तू श्रीगंध तरी आम्ही सुवास गुरुगुण कीर्तन मनाक हर्ष गुरुगुण कीर्तन मनाक हर्ष भुवन मोहक तेजो वचन वचन भुवन मोहक तेजो वचन वचन दिशा दिशा सद्गुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा दिशा दिशा सद्गुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा प्रचंड दूर करता श्री गुरुनाम खंड गुरु महाराज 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 वादळ वारे चंड प्रचंड दूर करता श्री गुरुनाम खंड जीवनांतु क्षणू कोर्णुक दंड जीवनांतु क्षणू कोर्णुक दंड सदा गुरुंका प्रणाम उद्धंड सदा गुरुंका प्रणाम उद्धंड दिशा दिशा सुतुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा दिशा दिशा सुतुदाय दिशा जगांचे नेल जल वारे प्रकाशा जगांचे नेल जल
श्री सुधीन्द्रांक नमना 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 श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन काशीमठ संस्थान समर्थयति वरांक काशीमठ संस्थान समर्थयति वरांक सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन सुप्रतीन्द्र तीर्थ यति चित्ताक व्यास रघुपतिं केल्ले सूचित शिष्याक श्री सुप्रतीन्द्र तीर्थ यति चित्ताक व्यास रघुपतिं केल्ले सूचित शिष्याक पाटु पंचोटार्लो वटु श्री सदाशिवाक पाटु पंचोटार्लो वटु श्री सदाशिवाक देवान दिल्ली मळी शिष्य स्वीकाराक देवान दिल्ली मळी शिष्य स्वीकाराक श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन काशीमठ संस्थान समर्थयति वरांक काशीमठ संस्थान समर्थयति वरांक सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन समाजमुखी कार्य करता श्री संस्थान उद्धार पौता समाजमुखी कार्य करता श्री संस्थान उद्धार पौता भजकांक निज सुख सदा काल मिळता भजकांक निज सुख सदा काल मिळता व्यास रघुपति नरसिंह रक्षण करता व्यास रघुपति नरसिंह रक्षण करता श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन काशीमठ संस्थान समर्थयति वरांक काशीमठ संस्थान समर्थयति वरांक सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन शुभ्रवर्ण दिव्य सुंदर मृदुवचना चातुर्मास व्रत पूजा प्रवचन शुभ्रवर्ण दिव्य सुंदर मृदुवचना चातुर्मास व्रत पूजा प्रवचन गीता उपनिषद ब्रह्मसूत्र अभ्यासन गीता उपनिषद ब्रह्मसूत्र अभ्यासन सारस्वतांक लाभो स्वामी तुमचे मार्गदर्शन सारस्वतांक लाभो स्वामी तुमचे मार्गदर्शन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन काशीमठ संस्थान समर्थयति वरांक काशीमठ संस्थान समर्थयति वरांक सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक नमन नमन श्री सुधीन्द्र तीर्थांक सुधीन्द्र तीर्थांक
वस्त्रधारी दिव्य तेज मनोहरि दुःख दूरकरी विपदतापहारी काषाय वस्त्रधारी दिव्य तेज मनोहरि दुःख दूरकरी विपदतापहारी सिद्धांताचे हे बोधक श्री सुधींद्र तीर्थ स्वामी साधक श्रीमध्व सिद्धांताचे हे बोधक काशी मठ संस्थान हे कुलतिलक काशी मठ संस्थान हे कुलतिलक श्री गुरु तुम्ही सम्यमेंद्र स्वाम्यांक श्री गुरु तुम्ही सम्यमेंद्र स्वाम्यांक काषाय वस्त्रधारी दिव्य तेज मनोहरि दुःख दूर करी विपदतापहारी उघे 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 उघे
प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो कोटि सूर्य सम प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो पाद सेवं का लाभो लाभो पाद सेवं का लाभो लाभो उघे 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 कोटि सूर्य सम प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो सारस्वत समाजाची तू दिवटी दिव्य रूपी दंडपाणी चलप सुट सुटी सारस्वत समाजाची तू दिवटी दिव्य रूपी दंडपाणी चलप सुट सुटी वैष्णव धर्म होड्याच्या तू तारवटी वैष्णव धर्म होड्याच्या तू तारवटी स्वीकार करी आमचे नमन कोटि कोटि स्वीकार करी आमचे नमन कोटि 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 सूर्य सम प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो अखंडत पोबल उन्नतीचे साधन समाजाचे सर्वजन एक समान अखंडत पोबल उन्नतीचे साधन समाजाचे सर्वजन एक समान निस्वार्थ चिंतन देवालय स्मरण निस्वार्थ चिंतन देवालय स्मरण यतिवराल उपदेशु हो यशस्वी जीवन यतिवराल उपदेशु हो यशस्वी जीवन कोटि सूर्य सम प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो रघुपति आनी नरसिंहाले आराधन हरिद्वारांतो व्यास मंदिर निर्माण व्यास रघुपति आनी नरसिंहाले आराधन हरिद्वारांतो व्यास मंदिर निर्माण वेदाध्ययन विद्यापठन वेदाध्ययन विद्यापठन सद्गुरु कशी करू हज्जे वर्णन सद्गुरु कशी करू हज्जे वर्णन कोटि सूर्य सम प्रभायति वर्य श्री सुधीन्द्र तीर्थ प्रभो